तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉग मध्ये आणि स्वागत आहे तुमचं. अरे हा बघा, अरे यार आता काय तू काल घातलं नाही यार, मी काल घातलं होतं का? हा बघा, हा बघा, हा बघा. चला गरमागरम खाऊया नाश्ता. नाश्ता आहे पास्ता. नाश्त्याला आहे पास्ता. तू खाणार का गरम गरम पास्ता? बोल ना अच्छा. चला नाश्ता करूया आणि आम्हाला जायचंय थोडस शॉपिंगला. तर आपण शॉपिंग मध्ये भेटू. ओके. अरे घाबरे शॉपिंगला भेटूया. चला नाश्ता करूया. चला नाश्ता करूया. चला. तर मित्रांनो, आम्ही दादरला फिरतोय. काय घ्यायचं माहिती नाही. माहित नाही. ते चाललंय, शोध बघू आता. पहिल्यांदा भाऊ माझ्यावर एवढा फिरणार आहे. पहिल्यांदा भाई लग्नाच्या आधी पण फिरलोय. नाही रिकीच करतो. आम्हाला 2 गोष्टी पण भेटल्यात पिल्लूच्या, ते घेऊया जाताना घेऊ. तर आता मला वाटत नाही कुठं भेटेल. भेटेल समोर एक दिसतोय मला. दादर मार्केट फिरू आपण, शोधून घेऊ. त्याच्याकडे आहे शॉपिंग चालू आहे. 1-2-3 मस्त आहे की मी आराम करतोय. कसं वाटतंय? बरोबर आहे का? कुठे गेलो ते लावून तुला बघायचं होतं ब्लॉग मध्ये दाखवायचं. तू लावायचं होतं. माझा व्हिडिओ कॉल चालू आहे. अरे हे काहीच आहे. खरेदी झालं. पिशवीत दिसतात. पिशव्यात दिसतात. गेले तर तुला बघा त्याच्यामध्ये मस्त चटणी टाकली तरी. मस्त आहे. तर खाऊन सांगतो का पूर्ण. तर मित्रांनो बघ कसं टी शर्ट नीट करायला लागलं. बघ ब्लॉग चालू केल्या बरोबर. तर इकडे चालू झालेले उद्याची तयारी आणि आलेला आहे विहान भाई. विहान भाई टाळी पाहिजे ना. हा टाळी तू पण आहे पाहिजे. फोडून भरू. हा फोडूनच भरायला लागणार. काय क्वेश्चन आहे. ते खायचं नाही यार, खायचं नाही. उद्या खायचं. चला इथं पॅकिंग भाई. हे पुसा जरा. अरे झाकणार आहे. हे बघा ये. तर पहिल्याला किंडर जॉय चॉकलेट्स आणि मला ॲल्फन वा वा वा. एक खाऊ की आम्ही चव बघू का ना. उद्या झाल्यावर खा भाई. यांना काय ठेवावं लागेल भाई. कोणाला तरी इथं सिक्युरिटी विहान विहान 2 समोसे. हा डन डील डन. यांना चला विहान बसणार. विहान काठी घेऊन बस. काठी सिक्युरिटी चॉकलेट गायब करतो इथून. सिक्युरिटी मग आता खातो. हे उद्या सिक्युरिटी साठी काठी मी देतो तुला. आता कोण आला जवळ की फाटकन दे. आला तरी पण दे याला. पॅकिंग हे कुठली घेतली? ठेव लवकर ठेव. एक दिलं ना खायला सारखं नाही. उद्या आपलंच आहे संध्याकाळ नंतर. ओके चला काय त्याची पॅक करतो आणि आम्ही नंतर भेटतो आणि चकली आले खायला करून. मी आठवत देईन बघ. ठेव पट्टा उडेल. ठेव त्याच्यात ठेव लवकर. मी देते बोलली की बघ काहीच देणार नाही. ठेव लवकर ठेव. चल भाग यायचे. बियाण्याला घेऊन जा तिकडं. बिस्किट नरम होते नाही. भाकरवडी नरम व्हायला काय वर नाही केली मी. तिथनं आवाज दिला तरी जाते की. एवढा काय घेतेस? प्लॅस्टिक एवढं घेतलं तर दिसायला पाहिजे. कापायला लागेल. हा कापू ना आपण हिशोबाने घे. घेऊन आहे नाही त्याला फ्रेंडशिप रिबीन आणायला पाहिजे. फ्रेंडशिपची कशाला त्याच्याने गाठ मारून असं होईल. ते कापू किती कापू हे बरोबर. थांबव. एक पट्टी अशी एक लाईन काप ना. सगळ्यांनाच होईल.
तर मित्रांनो पॅकिंग बघा मी केलंय. कशी वाटली पॅकिंग तुम्हाला? मी होतो बघितलं ना. हे बघा ही उद्याची तयारी झालेली आहे आपली. उद्याची तयारी झालेली आहे. काय काय भरले ते आम्ही तुम्हाला उद्या दिसेलच. चकली बिल्ली काय आहे ते नाही अजून उद्या कळेल लोकांना. मस्तपैकी उद्याच्या ब्लॉग मध्ये करू आपण. आणि ही कॅडबरी भरलेली आहे ती मी खाणार आहे सर्व. हे उठ नको नको सोड. बघा बघ थांब एक मिनिट मी दाखवते. हे बघ आपल्या ह्याच्यात दाखव. सोड. हे खाल्लं नाही सांगते. ऐकलं मी ऐकलं. तर मित्रांनो आजचा ब्लॉग संपलेला आहे. दिवस संपलाय. कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि काय करा सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्या. भेटूया उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.